शूट लावून घ्यायचा मित्रांनो, स्पीड अप करायचा आहे, कारण की असावना आपण पाहताय संध्याकाळच्या सत्रामध्ये 2023 चा आराणा संग्राम साई प्रेमी विरुद्ध पाळा नक्कीच सामना आपण संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळतोय, कारण का कोळी पायचा सामना असेल या ठिकाणी सर्वाल विपक्ष नावच्या पाड्यात दोन गावात आपल्याला लढत पाहायला मिळते. कोण ठरतो आजच्या पाचव्या दिवसातला कोळी पाय संघ साई प्रेमी विरुद्ध पाडावा गावामध्ये 2023 हा लाईव्ह स्पर्धा आपण पाहता. हॅलो चेक, हॅलो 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 शेख, हॅलो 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 हॅलो. सततडा पाहिलं तर ज्या क्षणाशी तुम्ही आम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता तुम्हाला सर्वांच्या भेटीला. सततडा एका साईडने फाईट करेल क्वालिफायच्या मॅच मध्ये. सततडा टीम असेल जय गणेश सारवाळ, त्याच्या विरुद्ध सततडा टीम असेल ती म्हणजेच अष्टविनायक नावसापाडा संघ. टॉस जिंकलाय टीम निश्चितपणे नावसापाडा संघाने. तर पाहिलं तर फर्स्ट क्षेत्रक्षण संध्याकाळचं सत्र आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहिलं तर जवळपास विचारपूर्वक पाहिले तर 5:44 झाले दादा, 5:44 या मॅचला होईल सुरुवात. त्याचबरोबर करूया तमाम लाडक्या प्रेक्षक वर्गाचं व तसेच आमच्या विधीसपाडा गावातील डीजे ऑपरेटरांचं हार्दिक स्वागत व त्याचबरोबर आमची एबीडी स्पोर्ट याचं देखील करूया हार्दिक शुभ स्वागत. आणि जाऊया थेट मॅचच्या दिशेने. एका साईड क्वालिफाय मॅच मध्ये फाईट करत असताना तुम्ही पाल जय गणेश सारमाळ संघ बॅटिंग करेल आणि गोलंदाजी करत असताना सातत्याने तुम्ही पाहू शकाल टीम अष्टविनायक नावाचा पाडा संघ. अगदी पाहिलं गेलं तर तीन षटकांची लढत असेल. तीन षटकांमध्ये आपण पाहिलं तर त्यांचा सामना किती षटकांचा असेल, तीन षटकांची मॅच असेल. बेस्ट ऑफ लक देऊया दोन्ही टीम्सला. तीन षटकांची मॅच असेल. निश्चितपणे पाहिलं तर समोर फलंदाजी करत असताना आपण पाहताया नितीन सर. निश्चितपणे पाहिलं तर जय गणेश सारमाळ संघ आहे आणि या सारमाळ संघाचा विचार केला तर आजच्या दिवसामध्ये चांगला खेळ राहिला आहे, परंतु विसरून चालणार नाहीये, कारण आजच्या दिवसामध्ये टीम अगदी अष्टविनायक नावसापाडा संघाने देखील चांगला खेळ केलाय. तर काय म्हणाल पाहिलं तर निश्चित दोन्ही टीमने आजच्या दिवसामध्ये चांगला खेळ केलेला आहे. त्याचबरोबर शिस्तबद्ध क्रिकेट आज दोन्ही टीमने दाखवलेला आहे. आणि सातत्याने पहिला शेडू तुम्ही पाहताय गोलंदाज निश्चितपणे रवी चौधरीच्या हातामध्ये पाहायला मिळतो. आणि सातत्याने डॉट डिलिव्हरी समथिंग डिलिव्हरी मॅच मध्ये पाहिलं तर बक्षीस पात्र करण्यासाठी लढत आहे. आणि उद्याच्या दिवसामध्ये आपण मेगा फायनलचं सत्र एन्जॉय करणार आहोत, परंतु आजचा दिवस फार इम्पॉर्टंट राहिला आहे, कारण आजच्या दिवसामध्ये आमच्या आवाजाची निश्चित पारख राखत देखील केलेली आहे आमच्या संगीत कलाकारांनी. आणि त्याचबरोबर या दरम्यान डीप लॉंगनला फटका सजवला होता, क्षेत्ररक्षक तैनात होते. घेतली जाईल एक सिंगल आणि या एका सिंगलला स्कोर कार्ड वरती पाहिलं तर तब्बल एक धाव आपण पाहताय जॉईन होत असताना. निश्चितपणे पाहिलं तर क्वालिफायची मॅच आहे, जिंकणार तो मात्र या स्पर्धेमध्ये निश्चित बक्षीस पात्र ठरणार आहेच आहे, परंतु जिंकणार कोण हे मात्र सध्याच्या घडीला माहित नाही. गोलंदाज सज्ज असतील पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती. स्ट्रायकर एंड वरती बॅटल दिलीप ऑन द स्ट्रायकर एंड ला गोलंदाज सज्ज. पुढचा बॉल या दरम्यान टाकलेला बॉल मिस्टॉक चेंडूवरती क्षेत्ररक्षक पोहोचू शकणार नाही, कारण झेल या दरम्यान फार दूरवरती होता. सध्याच्या घडीला घेतली जाईल एकच रन. जितकं प्रेशर मग आपण या मॅच मध्ये पाहाल तितकं प्रेशर सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर जय गणेश सारमाळ संघाच्या फलंदाजीवरती आहे, कारण आतापर्यंत कमालीची गोलंदाजी राहिलेली आहे. जग्गू बंड मात्र ग्राउंड चार्ट मध्ये सोडायचा नाही, बसून सुतक आमचा आवाज जर तुमच्या कानापर्यंत येत असेल तर ते जग्गू बंड आंब्याच्या वरती टिग्याला सोडायचंय, कारण की चेंडू लागला तर कमिटी जबाबदार राहणार नाही. अन्य ठिकाणी पंचांनी व्हाईट चेंडू करार केलाय, पंचांचे दोन्ही हात येत आहेत समांतर स्त्रीला. आज चेंडू येतोय व्हाईट,
आणि यास क्या होगा कालिया, कारण सध्याच्या सीझनला चेंडू आपण येत असताना पाहत आहे ऑफ स्टंपच्या बाहेर, अर्थात व्हाइट बॉल आणि व्हाइटच्या मदतीनं टीम जय गणेश सारमाळ संघ पोहोचेल 3 या आकड्यावरती. बिग मॅच बिग लढत मैदानाच्या आतमध्ये एन्जॉय करतायत सातत्याने पाहिलं तर. नितीन सर आपण काय म्हणाल गोलंदाजी करणाऱ्या अष्टविनायक नवसपाडा संघाच्या विषयी? नक्कीच या ठिकाणी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, कारण की प्रत्येक चेंडूवर एक सिंगल किंवा डबल या ठिकाणी चांगलं शतरक्षण सुद्धा पाहायला मिळत आहे, कारण की कुठेतरी थ्रो या ठिकाणी चुकीचा होता या ठिकाणी पाहिलं गेलं तर. आणि त्याचबरोबर पाहिलं तर आतापर्यंत गोलंदाजी ही मात्र एकमेक राहिलेली आहे, कारण 3 रन जरी खर्च झाले परंतु गोलंदाजी ही मात्र चांगली राहिली, कारण आतापर्यंत 4 चेंडू टाकून झाले. आणि सातत्याने पाहिलं तर येणारा पुढचा चेंडू स्टाकरेला बॅटर तुम्ही पाहाल रणजित, आणि रणजितला मात्र आता मैदानाच्या आतमध्ये कामगिरी करावी लागेल. या दरम्यान फटका चांगला चेंडू हवाई सपार 6. आणि निश्चितपणे पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये एक दमदार फटका येत असताना बॅट्समन रणजितच्या बॅटमधन अगदी गेलं. 3 मॅचेस रणजित मात्र फ्लॉप ठरला होता, परंतु मागच्या मॅच मध्ये देखील चांगलं कामगिरी केली त्याने, आणि या मॅच मध्ये देखील चांगला क्रिकेट दाखवत असताना फलकावरती विचार केला तर 9 फलकावरती दाबा सेट झाल्यात. गोलंदाज रवी चौधरी ऑन बॉलिंग मार्क वरती आपण पाहता, परंतु स्वतःच्या कडला एक विकेट आला आहे अजून येणार का नितीन सर? नक्की या ठिकाणी चांगले संरक्षण होते का याच नक्कीच. आणि निश्चितपणे पाहायला गेलं तर अगदी फलंदाज रणजित बाद होत आहेत, जसं म्हणतात धोंडू गेला पांडू गेला आता सख्या आला, त्याच पद्धतीने रणजित गेलाय आणि आता मैदानाच्या आतमध्ये विशाल आलाय, काय म्हणाल नितीन सर? नक्कीच या ठिकाणी रणजित या फलंदाजाने चांगला षटकार मारला होता, पण परंतु या ठिकाणी नटपाडा संघ तितकाच बल्लेबान आहे, कारण की जर आता विकेट सोडले तर परंतु आपला संघ कुठेतरी विजय हरण्याच्या नादात असेल, कारण की प्रत्येकी विकेट किंवा प्रत्येकी क्षेत्रक्षण अति महत्वाचं आहे, कारण की हा सामना शेवटचा सामना असेल या ठिकाणी. आणि निश्चितपणे आता आकाश चौधरी बॉलिंग ट्रॅक वरती दाखल झाली, 9 वरती पहिला घरी गारज झाला, गोलंदाज सज्ज होतील बॉलिंग ट्रॅक वरती पुन्हा एकदा मिस्टॉक जलबाजची संधी, क्षेत्ररक्षक दूरवरती दुवा टाई लगावली असती तर हा झेल कम्प्लीट झाला असता, परंतु तसं चित्र इथे पाहायला मिळत नाहीये, कारण प्रत्येक खेळाडूला आपली जबाबदारी निश्चितपणे असती, कारण कुठेतरी डायव्ह लगावल्यानंतर आपल्याला दुखापत होत असते, त्याच्यामुळे इथे हे चांगलं आफड केलं गेलं नाही, परंतु क्षेत्ररक्षण अवेलेबल राहिलाय आणि सध्याच्या घडीला एक सिंगल घेतली जाईल. दादाबाद फलकावरती बाल मिळत आहेत, आकाश चौधरी गोलंदाजी करतायत, एक एक बाजूने बाल तर जय गणेश सारमाळ संघाचे गोलंदाज विशाल गोलंदाजी फटकेबाजी करतायत. येणारा बॉल शॉर्ट पिच बॉल मिस्टा मिस्टोक चेंडूवरती क्षेत्ररक्षकाचं प्रेक्षक पण टिपला जाईल जे या दरम्यान सारमाळ संघाचा फलंदाजी दुसरा बाद विजय. नक्कीच 10 संख्या आपल्याला पाहायला मिळते, सॉरी 10 या आकड्यावर खूपच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण की 2 विकेट आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतात. 3 सारमाळ संघाचे नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे, अष्टविनायक नावीचा पाळा संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी मिळत आहे, कोणतीही चुकी करताना नाही मिळत त्या ठिकाणी. त्याचबरोबर पाहिलं तर 2 विकेट परतले तंबूच्या सऱ्याला, आता मैदानाच्या आतमध्ये 10 धावत फलकावरती सेट झाल्या, आणि त्याचबरोबर दर्शन मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना एका बाजूने डाव सावरत असताना आपण पाहताय जय गणेश सारमाळ संघासाठी बॅट्समन दिलीप आहेत, परंतु सध्याच्या घडीला क्रिकेट आहे, कारण येणाऱ्या बॉलवरती हल्ले सडवले तर एक मोठं टार्गेट सेट होऊ शकेल, परंतु ते फटके येणं फार गरजेचं. एका बाजूने अष्टविनायक नावचा पाडा संघ मात्र एक दमदार क्रिकेट दाखवत असताना या दरम्यान लेग स्टंपच्या बाहेर चेंडू जातो, अर्थातच हा चेंडू व्हाइट संघातला जाईल.
नक्कीच त्या ठिकाणी कुठेतरी क्षेत्ररक्षण मध्ये चेंजेस पाहायला मिळेल. ओहो याला पुन्हा एकदा दिसेंग गोलंदाजी फिर करते चेंडू तो पुन्हा एकदा वाईट पंचांचं दोन्ही हात गतिमात्रेला समांतर पाहायला मिळतात. दोनच्या पद्धतीने दहा संख्या दहा प्रकार जाईल बारा आकड्यावर. आता वाटत कुठेतरी चेंजेस करावे लागेल गोलंदाज आकाशला कारण की दोन चेंडू आलेत वाईट. आणि आता आकाश वरती येणार फाईट कारण बॅट्समन दर्शन स्टाकर इनला होते परंतु सध्याच्या घडीला पाहिलं तर दोन चेंडू वाईट आलेत. येणारा बॉल मला माझ्या पद्धतीने टाकायचा आहे सिद्ध केलं आणि सध्याच्या घडीला डॉट बॉल. नक्कीच या ठिकाणी कुठेतरी कम बॅक करताना पाहायला मिळतोय गोलंदाज आकाश शटरला पुढील चेंडू असेल कशा प्रकारे फेस केला जाईल. ओहो याला पुन्हा एकदा स्विंग आणि मी चेंडू सुरातो विकेट किपरच्या हातामध्ये. या ठिकाणी नक्कीच कम बॅक करतोय गोलंदाज आकाश प्रणामी. दोन चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतात ते आपल्याला व्हाईट आणि या ठिकाणी दोन चेंडू येत आहे निर्धाव. काय गोलंदाज होत्या ठिकाणी आणि समोर आता निश्चितपणे पाहायला गेलं तर फलंदाज दर्शनची हवा टाईट करेल. गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी चांगली करायला सुरुवात करतात परंतु एके बाजूने मैदानाच्या आतमध्ये पाहिलं तर पुन्हा एकदा लाईन खराब केली गेली आणि गोलंदाज आकाश पुन्हा एकदा शेंडू निश्चित आव्हानात तळत असताना आता फलकावरती पोहोचले जातील तब्बल 13 धावा 13 रन्स ऑन बॉर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. दोन विकेट गमावल्यात त्याचबरोबर स्टाकर इनवरती समोर डाकुरिया जसा बॅट्समन आहे त्याच्या विरोधात गेलं तर समोर गोलंदाज इतक्या ताकदीचा आहे परंतु टप्प्यावरती गोलंदाजी साकारत नाहीये. या दरम्यान फटका फसला होता डीप बॅक टू दी बॉलरच्या डोक्यावर फटका खेळायचं होतं तसं झालं नाही कारण हलकासा बॅटच्या बॉटमला संपर्क झाला आणि सध्या एक सिंगल घेतली जाईल आणि या एका सिंगलच्या मदतीने दापलकरवरती जोडले जातील 14 धावा. नक्कीच सध्याच्या स्थितीला कुठेतरी परिणामी चेंडूवर येते एक सिंगल किंवा डबल. या ठिकाणी नक्कीच कम बॅक करताना पाहायला मिळतोय गोलंदाज आकाश नक्कीच आपल्या नावातच दम आहे तर कामात सुद्धा दम दाखवला. यावला उपसायला किल केलं चेंडू सोडला जॅब लावला व्याप चेंडू चालला तर ती माझ्याला स्पर्श करतो. आणि त्याचबरोबर पाहिलं तर निश्चित हायवे वरची ताडे आता मैदानाच्या आतमध्ये ठोकम ठोक फटकेबाजी करत असताना फलंदाज तुम्ही पाहताय दिलीप कारण आमच्या ऑर्गनायझरच्या माध्यमातून एक चांगलं संगीत आपण ऐकताय. त्याचबरोबर दाफलकावरती विचार केला तर जय गणेश सारमा संघाचा दाफलक तब्बल 18 धावा 18 धावा दाफलकावरती दोन षटक समाप्त झाले. निश्चितपणे पाहिलं तर त्या गोलंदाजी मार्क वरती विशाल वेहलेला तुम्ही पाहताय गोलंदाजी गर्द असताना सातत्यानं सध्याच्या घडीला स्ट्रायकर इनवरती जो बॅटर आतापर्यंत निश्चित अनसक्सेस ठरला आहे दर्शन करतील. या दरम्यान फुल बॉलचा समाचार चेंडू बॉल लाईनच्या बाहेर. धन्यवाद डीजे. संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला ताडी कडक खायला मिळते कारण की फलंदाज मात्र थांबणार नाही कारण की फलंदाजाने पॅक मारले एक ताडी कडक एवढा फलंदाज थांबणार नाही. आता कुठेतरी कम बॅक करावं लागेल गोलंदाज विशालला. ताडीचा पॅक मार षटकार मार यस असं म्हणायला हरकत नाही नितीन दादा कारण त्याच पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. एस या ठिकाणी बॅटची रिंगेस लागते आणि परिणामी चेंडू येतोय सिंगल आणि त्याचबरोबर पाहिलं तर एक सिंगल इथे घेतली जाईल दापलकावरती पाहिलं तर तब्बल आता सध्याच्या घडीला 25 धावा सेट होत असताना जय गणेश सारमाल संघाचा विचार केला तर एका बाजूने अभिबल दर्जाचं बॅटल करत असताना बॅटर दर्शन पाहत आहे त्याच्या सुट्टीला निश्चित दिलीपला पाहत आहे. सध्याच्या घडीला एक अनुभवी प्लेअर आपण दिलीप ऑन स्ट्रायकर इंड वरती यावेळेला शॉर्ट पिच बॉल मिस्टर शेडू काली क्षेत्ररक्षक मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा फलंदाज होतील बाद धक्का लागेल जय गणेश सरमाल संघाला तिसरा डीजे.
चौकीच्या ठिकाणी नवीन फलंदाज आपल्याला एंटर होताना पाहायला मिळतोय पवन। आणि सध्याच्या कडला पाहिलं तर पवन मैदानाच्या आतमध्ये इंटर होत असताना बाटर पवन दाखल झालेत पवनला, मात्र आता मैदानाच्या आतमध्ये जय गणेश सारमाल संघासाठी पवन पुत्र हनुमान यांची मात्र निश्चित चांगल्या दर्जाना आता वेशभूषा घ्यावी लागेल, कारण त्या पद्धतीची आता बॅटिंग करावी लागेल। सध्याच्या कडला पाहिलं तर एक अवेलेबल क्रॉस लाईन फटका पंच केला होता तिकडे क्षेत्ररक्षक शॉर्ट फायरिंग झोन मध्ये होती, एक सिंगल कॅरी केली गेली दाखल करण्यात जोडलं जातील। 26 धाबार सध्याच्या स्थितीला पाहिलं तर विशाल मात्र मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मध्ये एक दमदार प्रदर्शन दाखवत असताना, परंतु सध्याच्या स्थितीला पाहिलं तर समोर जय गणेश सारमाल संघ आहे। या सारमाल संघाला 30+50 जरी बनवल्या तरी सुद्धा एक मोठं टार्गेट सेट होईल असं म्हणायला हरकत नाही। या दरम्यान टाकलेल्या बॉल निश्चितपणे व्हाईट बॉल इथे पाहायला मिळतोय, नो साठी पंच अगदी बॅटर पंचांकडे दात मागत होते, परंतु तसंही होणार नाही कारण आमचे पंच देखील तितके मातबर आहेत। संध्याकाळच्या सत्रात मध्ये पाहिलं तर ही क्वालिफायची मॅच आपण मैदानाच्या आतमध्ये एन्जॉय करतायत। दोन टीमना आजच्या दिवसामध्ये एक चांगला दर्जेदार खेळ दाखवला आहे, एका साईडनं नावचा पाडा एका साईडनं सारमाल संघाला तुम्ही पाहता। या दरम्यान टाकलेला बॉल दाबाची संधी ओहो राफ वन टॅप नो बॉल मॅच मध्ये ट्विस्ट येणारा चेंडू फ्री हिट नक्कीच पंचाने नो चेंडू घोषित केला आहे। फ्रीची चान्स असेल फलंदाज नक्कीच रिव्ह्यू दाखवायचा आहे, आमच्या पंचाने सुद्धा मागणी केली की रिव्ह्यू दाखवायचा आहे। पंचांवर आणखी कोणताही दबाव टाकायचा नाही, रिव्ह्यू नक्कीच दाखवला जाईल कारण की संध्याकाळच्या क्वालिफायचा सामना पाहायला मिळतोय। नक्कीच आमचे स्कॉर दाखवतील रिव्ह्यूचा काय निर्णय असेल तो, त्याचबरोबर पाहिलं तर स्क्रीन वरती तुम्ही पाहू शकाल अगदी हा सेंडू अगदी बॅटरच्या कमरेच्या लेवलला जात असताना पाहायला मिळतो, परंतु सध्याच्या कडला थर्ड अंपायर सिग्नल काय देतील, थर्ड अंपायर आपण यायचंय त्याच्या बोली आपण लगेच यायचंय लगेच पंच आपण यायचंय धावत यायचंय नक्कीच। 5 मिनिटाचा ब्रेक असेल कारण की फलंदाजाने रिव्ह्यू मागितलाय, तर 5 मिनिटाचा ब्रेक आपल्याला पाहायला मिळेल। येस नक्कीच या ठिकाणी आपल्याला रिव्ह्यू सक्सेसफुल पाहायला मिळतो आणि नो चेंडू पंचांनी घोषित केलाय, तर दोन्ही फलंदाजांसाठी सुवर्ण संधी असेल कारण की फ्रीची चान्स असेल। आणि त्याचबरोबर इथे रिव्ह्यू गमावत असताना टीम निश्चित नावचा पडा संघाला तुम्ही बाद आहे। आणि सध्याच्या कडला 28 धावा दाखलगावरती लगावल्यात, आणि सध्याच्या स्थितीला पाहिलं तर पहा उघड्या डोळे पहा नीट येणारा आता घुबड्याचा डोळा लावून तुम्हाला नंदराय लागल, कारण फ्री हिट बॉल निश्चितपणे पाहिलं तर येणारा चेंडू फ्री हिट। गोलंदाज सज्जा राईट आर्म राऊंड द विकेट दर्शन आधी स्ट्रायकर रेडला, या वेळेला फ्री हिटचा समस्या आणि निश्चितपणे पाहिलं तर 32 धावा दाफलगावरती सेट होतील। आणि सध्याच्या कडला पाहिलं तर षटक कम्प्लीट होईल मैदानाच्या आतमध्ये, तिसऱ्या आणि पहिला डाव होईल, सत्र समाप्त। आणि पहिल्या सत्रामध्ये बनवला आता टीम जय गणेश सारमाल संघाने तब्बल 32 आणि येणारे 18 शेडू मध्ये 33 धावांचा पाठला करत असताना तुम्ही पाहाल अष्टविनायक नावचा पाडा संघाला। जय गणेश सारमाल संघ आपण त्वरित विलंब न करता लगेच क्षेत्ररक्षण लाभायचे, कारण वेळ आता आपल्यासाठी थांबू शकणार नाही, कारण जवळपास सूर्य देवता मात्र मावळून जात असताना पाहाल म्हणजे त्याच्यामुळे स्पीड अप जायचं आहे। Thank you.
आणि या टीम नवसापाडा संघ आपण लगेच बॅटर्स लावायचे कारण तुम्हाला चेंडू दिसणार नाहीये त्याच्यामुळे आपण ज्या वेळेला तुम्ही महत्व द्याल तितका वेळ तुमच्यासाठी चांगला असेल कारण सध्याच्या घडीला जवळपास सूर्य देवता मात्र मावळून चाललेला आहे त्याच्यामुळे मित्रांनो आता वेळेला बांध द्यायचा आहे कारण आता तुम्हाला चेसिंग करायची आहे 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये पाटला करत असताना तुम्ही बाल आता अष्टविनायक नवसापाडा संघाला तब्बल नशीबपणे या 33 धावांचा नक्कीच अष्टविनायक नवसापाडा आपल्या सलामीची जोडी पाठवून द्यायची आहे कारण मित्रांनो सूर्य आपला अस्ताला चाललाय मावळत चालला तर आपली सलामीची जोडी पाठवून द्यायची आहे कारण की टाइम इज मनी वेळेला महत्व आहे मित्रांनो या ठिकाणी आपण पाहायला गेलो तर तुमच्यासाठी सुद्धा वेळ महत्वाची असेल कारण की क्वालिफायची सामना आपल्याला पाहायला मिळतो कोण ठरतात त्या 5व्या दिवसातला क्वालिफाय संघ अष्टविनायक नवसापाडा की सर्वाल आपलं सर्वाल अशी दोन गावमध्ये लढत पाहायला मिळते नक्कीच फलंदाज आपण स्पीडअप करायचा कारण की तुम्हाला सुद्धा चेंडू दिसणार नाही याची दक्षता घ्यायची आणि अगदी पहिल्यांदा आता मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी आपण पाहता या विशाल वेहळीला आणि दीपक पोकळा मैदानाच्या आतमध्ये कामगिरी करत असताना पाहायला मिळतील त्याचबरोबर क्षेत्ररक्षण जोडून झालेला आहे जे गणेश सारमाल संघाचा 18 चेंडू आणि टार्गेट चेसिंग असेल 33 रन्सचा तर गोलंदाजा रणजीत पहिल्याच बॉलवरती रणजीवरती चढवला जाईल प्रहार चेंडू अगदी डीप ब्लॅक स्क्रीन सीमा पार 4 आणि अगदी पाहिलं तर अल्ला बाबूराव आता अल्ला बाबूराव त्याच पद्धतीचा कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळतं कारण मैदानाच्या आतमध्ये विशाल दाखल झाला आणि चौकार ठोकला आहे परंतु मैदानाच्या आतमध्ये शांत बसणार नाही जय गणेश सर्वाल संघ फलंदाज नक्कीच या ठिकाणी एकात आणि कॅच कॅरी केलाय कारण की चांगलं तितकं करणं गरजेचं नसतं पण या ठिकाणी नक्की क्षेत्ररक्षण नाही करून दाखवला कारण की एकात आणि कॅच कॅरी केलाय या ठिकाणी फलंदाजीची संपुष्टात केली गेला आणि तंबूच्या आसऱ्याला जावं लागेल कुठेतरी चौकार मारून दाखवला होता या ठिकाणी नक्कीच कुठेतरी फलंदाज नाखुश असेल कारण की संध्याकाळच्या 17 मध्ये पाहायला मिळतोय सामना अष्टविनायक नवसापाडा पक्षेस सारमाल आणि निश्चितपणे बाल तर ज्या विकेटची गरज होती जे गाडी सारमाल संघाला तो मात्र मिळवलाय कारण फलंदाज विशाल परत लिप्त तंबूच्या आसऱ्याला आणि सध्याच्या गडीला 4 रन्स वरती गमावलाय पहिला गडी या दरम्यान पाहिलं तर टाकलेला चेंडू थेट विकेट किपर बीट होत असताना पाहायला मिळाले होते त्यानंतर धाव घेण्याचे प्रयत्न होत आहेत पंच धावा घेत आणि 4 रन्स हा चौकार अडकला चौकाराच्या मदतीनं फलकावरती जोडल्या जातील त्याच्या गडीला तब्बल 8 धावा कारण हा चौकार येत असताना आपण पाहताय बॅट्समन न्यू बॅटल बॅटिंग करत असताना सातत्याने मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहताय विनोद या बॅटरला पुन्हा एकदा विकेट किपर बीट आणि सध्याच्या गडीला सारमाल संघ निश्चित स्ट्रगल करेल हा नशिबाचा पहिला चौकार नक्कीच या ठिकाणी कुठेतरी बॅटचे लिंगच लागते आणि विकेट किपर
नक्कीच त्या ठिकाणी कुठेतरी स्विंग हॅन्डनेस होतो, कुठेतरी चेंडू मध्ये वदन होतं आणि चेंडू स्थिरावतो विकेट कीपरच्या हातामध्ये. बघता बघता चेंडू येतोय निर्धाव. अजूनही पहिले सेट करले का चेंडू शिल्लक असतील गोलंदाज रणजितचे. त्याच ठिकाणी पुन्हा एकदा चेंडू चालाय बॉल लाईनच्या बाहेर. वन बॉल हा येतोय चौकार. नक्कीच या ठिकाणी चौकारच्या मदतीने जाऊ संकेत आपण काढून जुळले जाईल. 16 या आकड्यावर खूपच महागडे सेटक असेल गोलंदाज रणजित सिंग. कारण की तीन चौकार पाहायला मिळतात या गोलंदाज ट्रॅक वरती. आणि त्याचबरोबर आली तर पहिल्या ओव्हर मध्ये पाहिला गेलं तर बडबल आता टीम नावचा बडा संघानं 16 आणि आता सध्याच्या घडीला पाहिलं तर येणार दुसरं षटक अक्षयच्या हातामध्ये सोपवलं जाईल. आणि त्या षटकामध्ये विचार केला तर कशी गोलंदाजी होईल, गोलंदाजी चांगली करावी लागेल कारण क्वालिफायची लढत आहे, महत्वपूर्ण मॅच आहे. सकाळपासून फार कष्ट केलीत या स्पर्धेमध्ये क्वालिफाय सामना खेळण्यासाठी, त्याच्यामुळे या मॅच मध्ये सहजासहजी पराभव व्हायचं नाही आहे. कारण समोरच्या टीमला जरी चांगला खेळ केला तरी सुद्धा आपल्याला आत्मविश्वास मात्र आपल्या स्वतःचा मोठा करावा लागेल. 12-17 गरज गोलंदाज अक्षय एंटर झाले बॉलिंग ट्रॅक वरती आणि जास्ती कालावधी घ्यायचा नाही आहे. टीम जय गणेश सारमा संघ स्टाकर एंड वरती बॅटर तुम्ही बाल निश्चितपणे बॅट्समन दीपक पोकला आणि स्टाकर एंडला पहिला सिंधू अतिशय बन्नाट वेगाने टाकला आहे. बॅटर दीपक पोकला होतील बेट आणि हा खेळाडूचा विचार केला तर निश्चितपणे हा खेळाडू फार अवेलेबल दर्जाचा खेळाडू आहे जय गणेश सारमाळ संघासाठी. कारण जेव्हा जेव्हा सारमास गावाचा विचार येत असतो तेव्हा तेव्हा मात्र हा खेळाडू त्याचबरोबर एक चांगलं व्यक्तिमत्व देखील त्याच्या माध्यमातून आहे. परंतु क्रिकेट आज त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. शॉर्ट पिच बॉल डाऊन दिली साईडला पुश केला, एक सिंगल घेतली जाईल, दुसरीचा प्रयत्न केला होता बॅटर दीपक पोकलाच्या माध्यमातून परंतु सक्सेस होणार नाही. तर सध्या घेतली जाईल एक महत्वपूर्ण सिंगल, या सिंगलच्या मदतीने दाखल खबरती 17 रन्स आपण बाद आहे. जवळपास पाहिलं तर निश्चितपणे पाहायला गेलं तर 6:10 होत असताना ही लढत आपण मैदानाच्या आतमध्ये एन्जॉय करतायत. 10-16 समीकरण गोलंदाज सज्ज होतील. स्टाकर इन वरती बॅट्समन पुन्हा एकदा सज्ज. या बळीला दरबार हुप करायचं होतं आणि सध्याच्या घडीला टिपला जाईल जोर आणि पुन्हा एकदा विकेटचं पतन बॅट टू दी पवेलियन लुझवली. नक्कीच त्या ठिकाणी फलंदाज विनोद कुठेतरी नाकुश असेल कारण कोणी पाहिजे सामना पाहायला मिळतोय आपल्याला. कारण की बॅटची लिडिंग गेस लागते आणि या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळतंय संध्याकाळच्या सत्रामध्ये. नक्कीच या ठिकाणी विनोदची खेळी केली संपुष्टात आणि जावे लागेल बॅक टू द पवेलियन. धक्का क्रमांक लागतोय पहिला, सॉरी दुसरा. आणि आता विचार केला तर 9 बॉल्स 16 धावा आपण पाहत आहेत. मॅच अतिशय दमदार मुंबईला येत असताना कारण सध्याच्या घडीला अंधार पडत असताना पण बाद आहे. त्याचबरोबर अंधाराचा दिशेनं ही लढत 9-16 गरज गोलंदाज तयार. गोलंदाज मार पडती अक्षय समोर डावखुऱ्याचा सफलंदाज चमत्कार आणि यस अष्टविनायक नावाचा पडा संघासाठी नशीब बदलतील नशिबाचा चौकार. नक्कीच पंचाने नऊ चेंडू घोषित केला. अशा 5 धावा प्रकार चुलल्या जातील. काय करतोय काय बिघडतोय. नक्कीच या ठिकाणी गोलंदाजी मध्ये कुठेतरी रनअप कमी पडता आणि चेंडू जातोय नऊच्या दिशेला. 5 धावा प्रकार चुलले जातील. पुन्हा एकदा पंचाने वाईट चेंडू घोषित केला आहे. पुन्हा एकदा एक सिंगल चुल झाली याच्या मदतीने 10 धावा प्रकार चुलले जाईल. 23 या आकड्यावर अजून चिंची आसन असेल फलंदाजासाठी सुवर्ण संधी असेल. कोणत्या आजच्या दिवसातला मातंबर संघ कारण की कोहली पायचा सामना पाहायला मिळतोय.
शिवकडे पाहिले तर आता 9 बॉल विजयासाठी 10 ची गरज। सामना दोन्ही टीमच्या बाजूला करायला अंधार पडलेला आहे। फुल टॉस बॉल फटका डाउन दी मिड विकेट। क्षेत्ररक्षक असतील, एक सिंगल घेतली जाईल, दुसरीचा प्रयत्न केला आहे, दुसरी होणार नाही। फेक किती लाजवाब पद्धतीने बाल मिळते, एक सिंगल घेतली जाईल। मॅच मात्र एक निश्चितपणे रोल दमदार पाहायला मिळते करायला। 8 बॉल 9 ची गरज या ठिकाणी। नक्कीच चांगली गोलंदाजी करावी लागेल सरमान संघाला, कारण की प्रत्येक चेंडूवर लागते एक सिंगल, आता काटतो तरी कम बॅक करावा लागेल गोलंदाज। आणि शिटकडे पाहायला गेले तर 8 बॉल 9 ची गरज, अतिशय दमदार मॅच। स्टाकर इंड वरती बॅट्समन तुम्ही पाहत आहे, दीपक पोकळा आपण पाहत आहे, जो सलामीला दाखल झाला होता। या दरम्यान स्विचेस सक्सेसफुल होणार नाही आणि सध्याच्या घडीला गोलंदाजांचा आणि त्याचबरोबर आता मॅच मध्ये पुन्हा एकदा नियंत्रण बदलत असताना जय गणेश सारमाळ संघाचा गोलंदाज अक्षय, चला नावचं पडा संघाचे बॅटर, आपण लवकर यायचं आहे कारण वेळ आपल्यासाठी ताबत नाही, त्याच्यामुळे स्पीड अप द्यायचं आहे। 7 चेंडू 9 धावांची गरज आपण पाहत आहे। निश्चित पडूया ज्यावेळेला सेफ बॅटरची गरज असते त्यावेळेला मात्र नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाल मिळत आहेत। 24 धावा फलकावरती लगावल्या, 4 विकेट गमावलेत आणि 3 विकेट गमावलेत आणि 7 बॉल 9 ची गरज। गोलंदाज सजवतील, समोर क्षेत्ररक्षक गेटला गेलाय, त्याचबरोबर मॅच मध्ये पुन्हा एकदा बदल, 7 चेंडू आता 9 चं समीकरण। आता कुठेतरी समीकरण बदलताना पाहायला मिळेल कारण की 18 चेंडू मध्ये बनवायला लागतो होत्या, 33 धावा, आता मात्र 7 चेंडू आणि बनवावे लागतील 9 धावा। कुठेतरी समीकरण बदलताना पाहायला मिळेल कुठेसाठी गाणी आणि निश्चितपणे वेळ मात्र इथे नक्कीच बदलत असताना पाहायला मिळते कारण 7 चेंडू 9 धावा असं म्हटलं होती की हा सामना टीम अष्टविनायक नावचा पाडा संघ जिंकेल, परंतु शेवटच्या मोमेंट पर्यंत झुंज लढवत असताना आपण पाहत आहे जय गणेश सारमाळ टीमला। जसं म्हणतात, रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वाद बदलते, मनात नेहमी निश्चित आशा असावी जिंकण्याची, कारण वेळ बदलो या ना बदलो मात्र निश्चित मैदानाच्या आतमध्ये या क्रिकेटचा खेळ मात्र नक्कीच बदलत असतो। आणि सध्याच्या घडीला त्याच पद्धतीचं चित्र तुम्ही पाहताय कारण 6 बॉल 9 धावांची गरज मैदानाच्या आतमध्ये, सामना एक वेगळ्या सिच्युएशनला। नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर 7 चेंडू मध्ये 37 धावा सुद्धा पूर्ण होतात आणि 7 चेंडू मध्ये एक सुद्धा धाव निघत नाही, क्रिकेट जिवंत आणि जिवंत उदाहरण आहे कारण की 7 चेंडू मध्ये बनवावे लागतील 9 धावा। या ठिकाणी कुठेतरी समीकरण बदलताना पाहायला मिळेल, आता मात्र 7 चेंडू आणि बनवावे लागतील 9 धावा। टीम अष्टविनायक नावाचा पाडा संघाला क्वालिफाय होण्यासाठी 6 चेंडू 9 कॅमेरा मॅन फोकस करा कारण संध्याकाळचं सत्र यावेळेला पाहावं लागेल, आम्हाला चेंडू दिसत नाही आणि सध्याच्या घडीला ठिकाणी विकेटचं पतंग पाहायला मिळतंय, धक्का क्रमांक लागतोय 14 बॅक टू द फलंदाज पवेलियन। अजूनही कुठेतरी समीकरण बदलताना पाहायला मिळेल, 5 चेंडू आणि बनवावे लागतील 9 धावा। टीम अष्टविनायक नावाचा पाडा संघाला कारण की कुठेतरी समीकरण बदलताना पाहायला मिळेल, कुठेतरी फलंदाज नाखुश असेल कारण की संध्याकाळच्या सत्रामध्ये कुठेतरी चेंडू सुद्धा दिसत नसेल, भन्नाट वेगाचा चेंडू असेल या ठिकाणी पाहायला गेलं तर। पंचा स्पीड अप करायचा आहे, 5 चेंडू आणि बनवावे लागतील 9 धावा। टीम अष्टविनायक नावाचा पाडा संघाला दोन गावमध्ये लढत पाहायला मिळते, सारमाळ विपक्ष अष्टविनायक नावाचा पाडा, कारण या सामना क्वालिफायचा कोण ठरतो या 5 दिवसातला। हो यायला आर्या बॅटने लोप केला, चेंडू मागे चालला, क्षेत्ररक्षक उचलेल फेके करेल तोपर्यंत एकदा पूर्ण दुसरीच्या नादात, वाघाच्या वेगाने चित्ताच्या चपला होतील का 2 धावा, येस नक्कीच या ठिकाणी पंचांचा हात वरतो आणि विकेटचं पतंग पाहायला मिळतं, एक सिंगल नक्कीच दिलं जाईल।
नक्की कुठेतरी समीकरण पुन्हा एकदा बदलताना पाहायला मिळेल, कारण की चार चेंडू आणि बनवावे लागतील आठ धावा। नक्कीच दहा संख्या त्या प्रकार जुळली जाईल, 25 या आकड्यावर चिकल पुढील चेंडू असेल, कशा प्रकार फेस केला जाईल। हो यावेळेला पंचांच्या दोन्ही समांतर स्थिरला पाहायला मिळतात, बाहेर चेंडू पंचाने घोषित केला आहे। एक च्या मदतीने 10 संख्या दा प्रकार जुळ जाईल, 26 या आकड्यावर अजून चार चेंडू आणि बनवावे लागतील सात धावा। काय घडतंय काय बिघडतंय या ठिकाणी नक्की सामना पाहायला मिळतोय। साई प्रेमी वीरचा पाडा चेसेक 2023-24 या ठिकाणी पाहायला गेलं तर चार चेंडू आणि बनवावे लागतील सात धावा। हो यावेळेला पंचांच्या दोन्ही पुन्हा एकदा समान स्थितीला पाहायला मिळतात, वाईट चेंडू असेल कुठेतरी, अशा दोन धावा प्रकार दिले जातील, कुठेतरी दिशांक गोलंदाजी भर करते। आणि निश्चितपणे पाहिलं तर आता सध्याच्या घडीला फार अंधार होत असताना ही मॅच तुम्ही पाहताय, चार बॉल पाच धावा आणि सध्याच्या घडीला कॅमेरामॅन फोकस करत रहा, ए माझे देवा ये क्या हुआ। आणि सध्याच्या घडीला पाहिलं तर निश्चितपणे या चार बॉल पाच रन्स मॅच वेगळ्या सिच्युएशन वरती आणा कालोक मात्र मैदानाच्या आतमध्ये पडत असताना या दरम्यान फटका पाहावा लागेल, चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर क्वालिफाय होईल टीम निश्चितपणे। फोकस करो